हॅलो फ्रेंड्स, पौर्णिमा केक्स अँड कुकिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज आपण बघणार आहोत नारळाची बर्फी, तेही रसमलाई फ्लेवरमध्ये, अगदी पारंपरिक पद्धतीने. तसेच घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण नारळाची बर्फी तयार करणार आहोत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करण्यास विसरू नका. चला तर मग बघूया आपल्या नारळाची बर्फी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य. आपल्याला लागणार आहे डेसिकेटेड कोकोनट 120 ग्रॅम, साखर 160 ग्रॅम, मिल्क पावडर 120 ग्रॅम, दूध 150 ml, तूप 2 टेबलस्पून, वेलची पावडर 1 टीस्पून, पिस्ता सजावटीसाठी, रसमलाई इसेन्स आणि येलो कलर. आता प्रथम आपण गॅसवर पॅन ठेवू. गॅस हा बारीकच असावा. पॅन गरम झाल्यानंतर त्यात आपण डेसिकेटेड कोकोनट टाकू. आता डेसिकेटेड कोकोनट आपण 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ आणि ते परतत असताना आपला गॅस हा बारीकच असावा आणि डेसिकेटेड कोकोनटचा रंग खूप ब्राऊन नाही करायचा आहे, आपल्याला ते व्हाईटच रंग असू द्यायचा आहे. दोन ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत दूध. दूध टाकल्यानंतर पुन्हा आपण मिश्रण 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ. दोन ते 3 मिनिट झाल्यानंतर आता आपण त्यात टाकणार आहोत तूप. तूप टाकल्यानंतर पुन्हा आपण 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ. दोन ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत साखर. साखर टाकल्यानंतर पुन्हा आपण मिश्रण व्यवस्थित परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर आपण त्यात मिल्क पावडर, वेलची पावडर, रसमलाई इसेन्स आणि येलो कलर टाकून घेऊ. रसमलाई इमल्शन सुद्धा आपण इथे वापरू शकतो. सुरुवातीला हे मिश्रण असं फुलल्यासारखं दिसणार आहे. आता साखर वितळल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होणार. सुरुवातीला मिश्रण पातळच होणार, त्यानंतर साखर घट्ट होईपर्यंत, नंतर मिश्रण पुन्हा असं दाटसर त्याला घट्टपणा येईल. मिश्रणाचा असा गोळा तयार होईल त्यावेळेस आपण तयार मिश्रण हे बटर पेपर लावलेले टीनमध्ये आपण ओतू. त्यासाठी आपण बटर पेपरने कव्हर केलेला टीन तयार करू.
टीन तयार झाल्यानंतर आपण तयार मिश्रण त्या टीनमध्ये ओतू. या पद्धतीने मिश्रण आपण टीनमध्ये व्यवस्थित सेट करून घेऊ. मिश्रण सेट केल्यानंतर त्यावर आपण चांदीचा वर्ख लावणार आहोत. तर चांदीचा वर्ख लावताना बघा, चांदीचा वर्ख लावल्यानंतर त्यावर आपण पिस्ताचे काप सुद्धा टाकून सजवू शकतो. इथे आता आपण पिस्ता काप टाकू. पिस्ता काप टाकल्यानंतर तयार टीन हा आपण 3 ते 4 तास बर्फी सेट होण्यासाठी बाजूला ठेवू. हे आपण रूम टेम्परेचरला सुद्धा सेट करू शकतो आणि आपल्याला लवकरच हवी असेल बर्फी तर 1 तास किंवा 2 तास तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. आता ही आपली बर्फी सेट झालेली आहे. तर आता आपण याचे काप कसे करायचे ते बघू. बर्फी बघा कशी व्यवस्थित सेट झालेली आहे. चांदीचा वर्ख हा अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करण्यास विसरू नका.